आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी आणि महत्त्वाची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी एक विधान केलं आहे, आम्ही तिघांनी ठरवलं तर महाराष्ट्रात बदल होईल, अशा प्रकारचं वक्तव्य शरद पवार यांनी केलं आहे. शरद पवार यांच्याकडून महाविकास आघाडीला बळ देण्याचा प्रयत्न असल्याचंच यातून दिसत आहे आणि आगामी निवडणुका एकत्र लढवण्याचे संकेतसुद्धा शरद पवार यांनी दिले आहेत. मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात बाळासाहेब थोरात, काँग्रेसचे नेते उद्धव ठाकरे, शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि शरद पवार एकाच मंचावर होते आणि यावेळी बोलताना आम्ही तिघांनी ठरवलं तर महाराष्ट्रात मोठा बदल घडेल असं शरद पवार म्हणाले. या ठिकाणी हे जे धुळ्यामध्ये काम सुरू आहे या कामाला प्रोत्साहन दिलं पाहिजे. राज्य सरकारशी बोलण्या सध्याचा आम्हाला लोकांना अडचण दिसत, पण त्यांचा आज ना उद्या त्यांची मार्ग निघतील आणि ज्यावेळी मार्ग निघतील राज्य सरकारला सुद्धा मदत करायला त्या ठिकाणी भाग पडणं काही फारसे अडचण निर्माण नाही. मला असं वाटतं उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, तिकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संभाजी भिडे यांच्या वक्तव्याचा निषेध केलाय. महात्मा गांधी या देशाचे राष्ट्रपिता आहेत, त्यामुळे महात्मा गांधीजी यांच्याबद्दल अशी वक्तव्य करणं चुकीचं आहे असंही फडणवीस यांनी म्हटलं. अशा वक्तव्यांच्यामुळे करोडो देशवासियांच्या भावना दुखावल्या जातात. महात्मा गांधी यांच्या विरोधात बोललेलं कधीही सहन केलं जाणार नाही असंही फडणवीस यांनी सांगितलं. संभाजी भिडे गुरुजींनी जे वक्तव्य केलं आहे त्याचा मी पूर्णपणे निषेध करतो. महात्मा गांधी या देशाचे राष्ट्रपिता आहेत, देशाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये एक महानायक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि अशा महानायकाबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं पूर्णपणे अनुचित आहे. माझं स्पष्ट मत आहे की अशा प्रकारचं वक्तव्य भिडे गुरुजींनी करू नये आणि कोणीच करू नये. करोडो करोडो लोकांचा अशा वक्तव्यामुळे निश्चितपणे त्या ठिकाणी लोकांमध्ये एक संताप तयार होतो. लोक महात्मा गांधींच्या विरुद्ध असं बोललेलं कधी सहन करणार नाही आणि या संदर्भात जी उचित कारवाई करायची आहे ती कारवाई राज्य सरकार करेल. महात्मा गांधी असो की स्वातंत्र्यवीर सावरकर असो, कोणाच्याही विरुद्ध बोललेलं आम्ही खपवून घेणार नाही. दरम्यान संभाजी भिडे यांच्या बोलण्याचं समर्थन अजिबात होणार नाही असं दरेकर यांनी म्हटलंय. मला वाटतं अशा प्रकारचं वातावरण कलुषित होईल, वातावरण बिघडेल अशा प्रकारची वक्तव्य होऊ नयेत. मला वाटतं संभाजी भिडेंचं अशा प्रकारचं वक्तव्य समर्थनीय होणार नाही. प्रत्येकाला आपला विचार मांडण्याचा अधिकार आहे, वैचारिक स्वातंत्र्य आहे, परंतु या ठिकाणी अशा थोर पुरुषांवर किंवा आपली श्रद्धास्थानं आहेत त्यांच्यावर बोलल्यानं जर वातावरण खराब होत असेल तर मला वाटतं हे टाळलं पाहिजे. तिकडे संभाजी भिडे यांनी महात्मा गांधीजींबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर काँग्रेसनं अमरावती शहरात जोरदार निषेध मोर्चा काढला. यावेळी काँग्रेसचे आमदार यशोमती ठाकूर यांनी भिडे यांच्यावर अतिशय जहरी टीका केली. नंतर भाजपचे खासदार अनिल बोंडे यांनी यशोमती ठाकूर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी आग्रही मागणी केली. ठाकूर यांनी भिडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यानं अनिल बोंडे आक्रमक झाले होते. माझी विनंती आहे सत्ताधाऱ्यांना की या भिडेवर गुन्हे दाखल करा, याला तडीपार करा आणि याला फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर याला देशातून तडीपार करा. इतकं नालायक सारखं, इतकं बेरड सारखं हा माणूस येऊन बोलतो आणि युवकांना भडकवतो, युवा पिढीचं पूर्ण आयुष्य बर्बाद करतो आणि सेक्युलर आपण सेक्युलर लोक नष्ट करायचे असं बोलतो, म्हणजे काय लाज वाटते की नाही या लोकांना. भिडे गुरुजींच्या वक्तव्याचं कोणीही समर्थन केलेलं नाही, मी समर्थन करत नाही, परंतु यशोमती ठाकूर यांना कोणालाही हरामखोर म्हणण्याचा, नालायक म्हणण्याचा, लाथा मारण्याचा अधिकार नाही.
समाजाला लाथा मारा असं सांगण्याचाही अधिकार नाही. आणि म्हणून समाजामध्ये द्वेष भडकवणाऱ्या यशोमती ठाकूरवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. या यशोमती ठाकूर भिडे गुरुजींना हरामखोर नालायक म्हणतात, परंतु अबू आझमी भारत माता की जय म्हणणार नाही, वंदे मातरम म्हणणार नाही तेव्हा यांचं तोंड शिवलेलं असतं. तिकडे उद्धव ठाकरे आणि सत्ताधाऱ्यांच्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार जुंपले. ठाण्यातील उत्तर भारतीयांच्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारवर हल्लाबोल केला. उद्धव ठाकरे यांनी केलेल्या टीकेला शिवसेनेकडून जशास तसं उत्तर देण्यात आलंय. गद्दारीच्या मुद्द्यावरून शिवसेनेनं संजय शिरसाट यांनी जबरदस्त पलटवार केला. तिकडे उद्धव ठाकरे यांनी भाजपवर टीका केल्यामुळे गिरीश महाजन यांनी सुद्धा खडे बोल सुनावले. भाजपसोबत होती त्यामुळे 2019 शिवसेनेचे 18 खासदार निवडून आले याची आठवणही महाजन यांनी करून दिली. खऱ्या अर्थानं गद्दारी ही उद्धव ठाकरे गटाने केलेली. शिवसैनिकाला दाबायचं, तो माझा गुलाम आहे या भावनेतून त्यांना वागवायचं. आणि जेव्हा जाहीर सभेचा जेव्हा वेळ येते त्या टायमाला हे जमलेले सर्व कडवट शिवसैनिक असं म्हणायचं ही त्यांची नेहमीची लँग्वेज राहिली. हुकुमशाह आहेत, तानाशाह आहेत मोदीजी. तानाशाह कशाला वाटत तुम्हाला माहित आहे का? एवढी मोठी शिवसेना माननीय बाळासाहेब तुमच्याकडे सोपवून गेलेत, काय ठेवलं तुम्ही तिथे? तुमच्या तानाशाही वागणुकीमुळे, तुमच्या हुकुमशाही पद्धतीमुळे तुमच्याकडे 55 सुद्धा आमदार राहिलेले नाहीत. तुमच्याकडे 18 सुद्धा खासदार नीट राहिलेले नाहीत. काय बोलताय? अहो शत्रूच्या सुद्धा मरणाची गोष्ट आपण कधी करत नाही. त्याचा अर्थ काय होतो? एकदम वर जाणार, परत येणार नाहीत. काय बोलताय तुम्ही? कुणाच्या मरणाची वाट पाहताय? यावरून तुमची जी काही या सत्तेकरता सत्ता गेल्यामुळे तुमची जी काही मानसिक अवस्था झालेली आहे ना, ती दिसून होते. ठाण्यातील आनंदिगे कर्करोग रुग्णालयाचं भूमिपूजन नुकतंच पार पडत आहे. या भूमिपूजन सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सरसंघचालक मोहन भागवत हे उपस्थित आहेत. दरम्यान या रुग्णालयामुळे राज्यासोबतच देशातील कॅन्सरग्रस्त रुग्णांना मोठा दिलासा मिळेल. रुग्णालयाच्या भूमिपूजन सोहळ्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांचं अभिनंदन केलं. एक सेवा करणारा अशा प्रकारचा नेता म्हणून धर्मवीर आनंद दिघेजी यांच्याकडे पाहिलं जायचं आणि त्यांचीच परंपरा ही पूर्णपणे या ठिकाणी आपले मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी चालवली. आणि श्रद्धेय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं त्याप्रमाणे 80% समाजकारण आणि 20% राजकारण अशा प्रकारच्या सूत्रातून आज हे कार्य या ठिकाणी होत आहे. दवा के साथ दुआ की भी जरूरत होती है. आणि आज ते आपण प्रत्यक्षात पाहतोय. दुसऱ्याच्या खरं म्हणजे आयुष्यामध्ये आनंद कसा देता येईल यासाठी ज्यांनी कष्ट घेतले त्यांचं नाव, माझे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव या हॉस्पिटलला दिलं जातंय, यापेक्षा माझ्या आयुष्यामध्ये दुसरा आनंदाचा शिवस नाही. आणि थेट जाऊयात ठाण्यातल्या कॅन्सर भूमिपूजनाच्या कार्यक्रमात. 7 के बाद भूम घाम के आए, 7 के भूखे थे. घर में आकर देखा तो थोड़ा सा सत्तू था एक कटोरी में. उसके चार भाग किए, चारों बैठ गए. थोड़ा सा पानी बचा था, वो भी चार कटोरी में चार लोगों ने बांट लिया. और भोजन शुरू करेंगे उतने में एक भिखारी अपने कुत्ते को लेकर वहां पर आया और कहा कि बहुत दिन हम दोनों भूखे हैं, कुछ दीजिए. तो राजा ने अपना सत्तू उसको दे दिया. उसने खाया, उन्होंने कहा बहुत कम है जी, मैं बहुत दिन का भूखा हूं. तो रानी ने भी दिया, राजकुमारी ने भी दिया. फिर उसने कहा मेरे कुत्ते को भी खिलाइए, तो राजकुमार ने भी दे दिया. फिर उसने पानी मांगा, 3 लोगों का पानी ये पी गया, 4th का पानी कुत्ता पी गया. राजा के आंखों में आंसू आए तो उसने कहा महाराज
आपको दुख देकर मुझे मेरी भूख मिटानी नहीं है, आपको दुख हो रहा है तो मैं बंद करता हूं, वापस दे देता हूं जितना बचा है उतना। तो राजा ने कहा कि तू खा रहा है इससे मुझे दुख नहीं हो रहा है, इतने दिन का तू भूखा है, इतना खाके भी तेरा पेट भरा नहीं होगा, अगर तू अब और मांगेगा तो देने के लिए मेरे पास कुछ नहीं, इसलिए मुझे दुख हो रहा है। इस प्रकार की वो सेवा होती है, कितना करना कितना करना, जितना करेंगे उतना कम लगता है। अपन पाहता है महाराष्ट्र अनलिमिटेड। एसटीच्या चालकाने एक जबरदस्त प्रसंगावधान दाखवलं आणि अनेकांचे प्राण वाचले। ब्रेक फेल झालेली एसटी बस ही वाळूच्या डेपोवर या हुशार एसटी चालकानं चढवली आणि बसमधल्या सगळ्या प्रवाशांचा जीव वाचला। बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना कोणतीही इजा झाली नाही। नगर जिल्ह्यातल्या राहुरी तालुक्यातल्या कोल्हार खुर्द गावातली ही घटना आहे। पंढरपूरहून नाशिकला निघालेली ही एसटीची बस होती, त्याचे ब्रेक फेल झाले। ड्रायव्हरच्या अवघ्या काही क्षणात ही गोष्ट लक्षात आली आणि त्यानं प्रसंगावधान राखलं, त्यामुळे सगळ्यांचा जीव वाचलाय। अगदी काही अंतर होतं आणि तेवढ्या अंतरावर होता नदीवरचा मोठा पूल। वेळीच गाडी बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी वाळूच्या डेपोवर या ड्रायव्हरनं चढवली आणि त्यामुळे पुढचा अनर्थ टळला। या एसटीच्या ड्रायव्हरचं मोठं कौतुक करण्यात येत आहे। यासोबत या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात। पाहत रहा न्यूज 18 लोकमत।